जुवारी न्हंयवेलो पूल 6 म्हयन्यांत पुराय जातलो। तशेंच दाबोळी विमानतळ तो वेर्णा मेरेनचो रस्तो सिग्नल मुक्त जातलो। केंद्र सरकारान आनीक 7,000 कोटींच्या कामाक मान्यताय दिल्या। केंद्रीय येरादारी मंत्री नितीन गडकरीन सांगलें। केंद्रीय येरादारी मंत्री नितीन गडकरी काल गोंया पावलो। काल ताणें रस्तो प्रकल्पाचे उक्तावण केले। तशेंच नव्या प्रकल्पाचे बुन्यादी फातर बसयले। रस्त्यावयली येरादारी सोपी करपा खातीर केंद्रान 22,000 कोटी रुपया मोडल्यात। तशेंच नव्या 23 कामां खातीर 7,000 कोटी रुपयांची मंजुरी दिल्या। मोपा विमानतळाक जोडपी हायवे आनी दाबोळी विमानतळावयल्या हायवेचेर सिग्नलाच्या जाग्यार फ्लायओव्हर बांदपाची कामाचो हातूंत आस्पाव आसा। जाल्यार सांखळी ते बेळगांव ह्या हायवेचे 270 कोटी रुपया मोडून चौपदरीकरण जातले। गडकरीन सांगले। जुवारीचा ब्रिज देखील पुढच्या 6 महिन्यात पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न आहे। फक्त जो केबल स्टेट ब्रिजचं काम आहे तेवढं राहिलं आहे आणि ते झालं की हा ओपन होईल आणि हा एक स्टेट ऑफ आर्ट असा प्रोजेक्ट आहे। जसं जगामध्ये आकर्षणाचं केंद्र आहे राफेल टॉवर, कुठलं आपलं टॉवर फ्रान्समधलं आयफेल टॉवर तर तसंच बनावं अशा ह्याच्यात एक त्याच्यामध्ये रिव्हॉल्विंग रेस्टॉरंट आहे, आर्ट गॅलरी आहे गोव्याच्या कल्चरची। तिथे बाजूला गोव्याचं फूड, गोव्यातले काही हँडलूम हँडीक्राफ्ट आणि बोटीने जाऊन कॅप्सूल लिफ्टने वरती जाणार आहे। आणि आज प्रयत्न मी त्यांना असं सांगितलं की दोन्ही याच्यामध्ये काही पायी जाऊन जाता येईल अशा प्रकारचा कॉरिडॉर करता आला तर तोही प्रयत्न करूया। म्हणजे हा देखील भारतातलं नाही तर जगाचं आकर्षण ठरेल अशा प्रकारचा स्टेट ऑफ आर्ट प्रोजेक्ट आहे हा। 21-22मध्ये 13 कामं मला मागितली होती, त्याची किंमत 809 कोटी रुपये आहे। ते त्याचं सँक्शन मी आज दिलं। ॲडिशनल 8 कामं मेमोरिटेज मिनिस्ट्रीकडे ज्याची किंमत जवळपास 350 कोटी रुपये आहे, तिलाही मंजुरी दिली। ॲडिशनल 2 वर्क जे आहेत त्याच्यामध्ये NH-17B अमाऊंटिंग टू ₹305 कोटी रुपये त्यालाही मंजुरी दिली आणि इन्व्हेस्टमेंट प्रपोजल अँड प्रपोजल अमाऊंटिंग टू ₹3,500 कोटी रुपये जे सबमिटेड केले आहेत त्यालाही पण आज मंजुरी दिलेली आहे। आणि रिइम्बर्समेंट त्यांनी मागणी केली होती 182 कोटी रुपयाची फॉर बॅलन्स वर्क ऑफ मारगाव वेस्टर्न बायपास, हा स्टेटने घेतला, त्याची पण पैसे मंजूर केलेले आहे। एअरपोर्ट टू वर्ना सिग्नल फ्री करायचं तर याच्यामध्ये महत्त्वाचं जंक्शन आहे। मी अनेक वेळा इथून गेलो आहे, त्यामुळे रोड गोईंग टुवर्ड्स बोगमालू विलेज 2 अपोजिट NAD डॅबोलिन नियर सिग्नल MES जंक्शन या तिन्ही याचा प्रश्न सिग्नल फ्री करण्याकरता आम्ही नवीन डिझाईन तयार केलेला आहे। साधारणतः 350 ते 400 करोड रुपये लागतील, त्यालाही पण आज मंजुरी दिलेली आहे। याच्या व्यतिरिक्त मेडिकल कॉलेजच्या समोर जे जातं जंक्शन ते पुन्हा रिडिझाईन करू, त्यात खाली व्हेकल जातील, वरतून स्कूटर सायकल आणि विशेषतः दिव्यांगांना महिलांना मुलांना लिफ्टने वरती जाता येईल आणि तिकडला क्रॉस करता येईल अशा प्रकारे ते डिझाईन करायला सांगितलं आहे। कारण मेडिकल कॉलेजच्या याच्यात आणि तिकडनं 3,000 मुलं जातात विद्यार्थी। मागच्या वेळी मला ही अडचण प्रमोदजींनी सांगितली होती, त्यालाही पण आम्ही मंजुरी दिली आहे। गोवा 365 खातीर पणजेच्यान विलियम रॉड्रिग्स।